आप्पा धर्माधिकारी यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी महाराष्ट्र सरकारला रामदासी बैठकीतल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना अर्थात मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना हाताशी धरून जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार स्वीकारलेला आहे तो 12-13 लोकांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या व्यक्तीला दिला गेला। महाराष्ट्र भूषण पुरस्कार लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्यांच्या कर्ते पुरुष गेले, कुणाची आई गेली, कुणाची बहीण गेली, कुणाची मुलगी गेली, कुणाचा बाप गेला, कुणाचा भाऊ गेला, याची जबाबदारी कुणाची? आप्पा धर्माधिकारीमध्ये जर नैतिकता असेल, स्वाभिमान असेल आणि जनाची नाही तर मनाची चाड असेल तर त्यांनी तो महाराष्ट्र भूषण पुरस्कार वापस करावा। कारण लाखो लोक उन्हातानात बसवून स्वतःचं कौतुक करून 25 लाखासाठी 14 कोटी रुपये खर्च करून सरकारने जे निष्क्रियतेचं दर्शन दिलं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांस्कृतिक मंत्री प्रधान सचिव हे त्या मृत्यूला जबाबदार आहेत। ज्या लोकांना तडफडून मारलं हे खोटारडे हिंदुत्ववादी आहे, ज्यांनी हिंदूंचे प्राण घेतले। त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून आप्पा धर्माधिकारीने घेतलेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार सरकारला परत करावा। हा महाराष्ट्राचा अवमान आहे, लक्षात घ्या। आणि महाराष्ट्राचा अवमान महाराष्ट्रातली लोक कदापिही सहन करणार नाहीत। आणि जनाची नाही तर मनाची स्वतःत काही नैतिकता जर असेल तर तो वापस करावा, अन्यथा महाराष्ट्र सरकारने शिंदे फडणवीस सरकारने तो पुरस्कार परत घ्यावा अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे। कारण नैतिकतेमध्ये हे बसत नाही। लोकांचा जीव घेऊन तुम्हाला जर पुरस्कारांमध्ये धन्यता मानत असतील तर तुमच्यासारखे कपाळकरंटे दुसरे कोणीही नाही, लक्षात ठेवा। लोकांचा तळतळाट तुम्हाला लागणार आहे, हे लक्षात असू द्या।